नमस्कार मित्रांनो, माझं नाव गिरी यशराज. देवमाता चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आलो आहे खानापूर या गावामध्ये. पुणे जिल्ह्यापासून एक 45 किलोमीटर अंतरावर हे गाव वसलेलं आहे. आज आपण भेट घेतोय. आपलं नाव सर? राहुल सपकाळ यांना. तर नेमका काय पोल्ट्री फार्म म्हणजे काय, कसं बिझनेस चालू केला आहे? ॲक्च्युली घरगुती काहीतरी आपलं कुक्कुटपालन किंवा थोडं आर्थिक नियोजन आणि हेल्दी खाणं घरच्या घरी. आजकाल आपलं स्वतःला पण मार्केटमध्ये बॉयलर कोंबड्यांची अंडी किंवा चिकन हे बऱ्यापैकी औषधं किंवा हायब्रिड खाण्यापासून मिळावी लागलेले. त्याच्यामुळे आपल्याला घरगुती खाणं एकदम चांगल्या रूपात आणि चांगले हेल्दी मिळण्यासाठी आणि ह्याच्यापासून काही आर्थिक फायदासुद्धा होते, त्याच्याकरता मी हे चालू केलं होतं आणि एकदम छान पद्धतीने चालू आहे. हिशोबात आलेली तर म्हणजे बघा मित्रांनो की एकदम गरीब घरामध्ये राहणारे आपले सपकाळ साहेब यांनी गरीब परिस्थितीतून वरती येऊन हा व्यवसाय चालू केला आहे, कुक्कुटपालन. अच्छा, म्हणजे कुक्कुटपालन समजा, बरोबर. तर काय नेमकं कुक्कुटपालन म्हणजे काय, त्याबद्दल काय थोडीशी माहिती देऊ शकता आपण? पालन हे आता आपल्याकडे पहिल्यांदा पारंपरिक पद्धतीने घरोघरी प्रत्येकाच्या 2-4 कोंबड्या असून असे प्रत्येक जणाचं चालायचे. पण आता हे मी व्यावसायिक स्वरूपात बऱ्याच मोठ्या प्रमाणात चालू केलेलं आहे आणि त्याच्यापासून मला आर्थिक फायदा आणि बऱ्यापैकी हेल्दी, कारण मी बॉयलरचे चिकन किंवा अंडी ह्याचं उत्पादन घेत नाही. बऱ्यापैकी गावरानचं प्रोजेक्ट आणि गावरान कोंबड्या आणि लोकांना देताना पण गावरानची ह्याची मागणी जास्त असल्यामुळे, हेल्दी असल्यामुळे माझ्याकडून लोक जागेवर येऊन घेतात. जसे की आता हे जिमचे सर आहेत, हे जिमसाठी माझ्याकडून चिकन अंडी बऱ्यापैकी किंवा तालमीतली मुलं मुली आहेत हे सुद्धा पुण्यातली माझ्याकडून घेऊन जातात. अच्छा, म्हणजे नेमकं कुठल्या जातीच्या कोंबड्या तुम्ही पाळले सध्या? माझ्याकडे गावरान, प्युअर गावरान, कडकनाथ आणि ग्रामप्रिया त्या जातीच्या कोंबड्या आहेत. अच्छा, आणि अंडे समजा आपल्या कुठल्या म्हणजे कुठे अंडे पोहोचले जातात आपल्या कोंबड्या? अंडे बऱ्यापैकी जशी मागणी गावातल्या लोकांची किंवा तालमीतली मुलं मुली आहेत, लहान मुली आहेत, काही हॉस्पिटलमध्ये जिमचे ठिकाणे आहेत, ते ठिकाणी आपण सप्लाय करतो किंवा जागेवर येऊन आपल्या इथून लोक घेऊन जातात. आणि माझ्याकडं मुलांसाठी किंवा खेळाडू मुलांसाठी की त्यांना काहीतरी कन्सेशन देऊन पण केलं जातं. आणि मुलींना जे खेळाडू मुली आहेत की जे बऱ्यापैकी खेळामध्ये त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी माझ्याकडून जो इंग्लिश अंड्याचा रेट आहे किंवा गावरान अंड्याचा जो मार्केटमध्ये रेट आहे त्याच्यापेक्षा निम्म्या किमतीलाच दिलं जातं. अच्छा, हा म्हणजे किती कोंबड्या आहेत तुमच्याकडे आता सध्या तरी? माझ्याकडे आता साधारण 500 कोंबड्या आहेत. ओके. आणि अजून एक माहिती की नेमकं ह्या कोंबड्यांचा समजा आता जिमसाठी तुम्ही यूज करता किंवा लहान मुलांसाठी, त्यांना कुपोषित जे लहान मुलं असतात त्यांच्यासाठी तुम्ही अंडे पोहोचवतात, तर मग ह्यांच्यावरती काही फवारणी वगैरे किंवा कुठले काही न्यूक्लियर्स वगैरे असं काही करत नाही ना? त्याच्यावर फवारणी नाही. तुम्ही बघत असाल की एकदम नैसर्गिक वातावरणात त्यांना वाढवलं जातं. बरोबर. आणि ह्यांना खाद्याचं जे आहे ते खाद्य बी बऱ्यापैकी आपलं घरगुती जे खाद्य आहे, बाजरी बारडा किंवा मक्याचा बारडा किंवा गवत हे खाऊन हे झालेले विकसित झालेले कोंबड्या आहेत. त्याच्यामुळे आपल्याला बऱ्यापैकी नैसर्गिक अन्नच मिळलं जातं. बरोबर. नाही, ॲक्च्युली काय होतं की आज आपण बघतोय की काही ठिकाणी अंड्यांवरती फवारणी करून त्यांना थोडंसं वाढवलं जातं. आणि अंड्यांमध्ये फवारणी किंवा प्लॅस्टिकच्या अंड्यामध्ये तुम्ही ऐकले असतानाच न्यूजमध्ये की प्लॅस्टिकच्या अंड्यांमध्ये ते करून त्याच्यापेक्षा आपल्याला हे अंडे केव्हाही उत्तम आहे. आपल्याला जागेवर येऊन घेऊन गेलेले किंवा ग्रामीण भागातून माझ्याकडून नाही तर दुसऱ्या कुठल्या ग्रामीण भागातून घेतलेले आपल्या आरोग्यासाठी हे चांगले. अच्छा, चला तर मग सपकाळ साहेब, खूप छान प्रकारे तुम्ही माहिती दिली या गावामध्ये मला. तरी आपला हा व्यवसाय असा सतत पुढे चालू राहावा. त्यानंतर प्रत्येक अतुल चव्हाण, नमस्कार अतुल चव्हाण सर. हैदराबाद मधून मत्स्य जाणून यांची म्हणजे आता मत्स्य पालन संदर्भातले बरोबर आहे. मत्स्य पालन संदर्भातले अच्छा, ते थोडस की माहिती देऊ शकता की त्यांनी. अच्छा, म्हणजे अमोल सर, चव्हाण सर, तुम्ही मत्स्य व्यवसाय केलेला आहे, या आधी का करतायत, कसं काय म्हणजे? ठीक आहे, इट्स ओके, काही प्रॉब्लेम नाही. ऍक्च्युली आपण नाही, इट्स ओके. ऍक्च्युली आपण सध्या कुक्कुटपालना विषयीच बोलतोय. मत्स्यपालन आपण पुढच्या वेळेस जेव्हा आम्ही येऊ
तर आमचं चॅनल आमचे चॅनल लक्षात ठेवा, देव माझं चॅनल सर्वप्रथम प्रदर्शित आम्ही करतोय. तर या चॅनलचा आपला प्रतिसाद द्यायला राहू द्या. यूट्यूबला सुद्धा आमचे चॅनल आहे देव माझं म्हणून, तुम्ही एंटर केल्यानंतर बरेच व्हिडिओ तुम्हाला दिसतील. आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या गावातली माहिती आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो, जेणेकरून त्या गावाचा विकास लवकरात लवकर व्हावा. आणि त्यानंतर आपले राजे महाराजे झाले, त्यानंतर लेण्या झाल्यात, मंदिर झाले, अष्टविनायक झालेत, या प्रकारे सर्वत्र एरियाची माहिती आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो. कारण की ॲक्च्युली त्याचं उदाहरण असं आहे की आज मी पुणे शहरात राहतो. तर एका मुलाने मला प्रश्न विचारला की तुला संभाजी महाराज तुळजापूर म्हणजे माहिती आहे का काय. मी त्याला म्हटलं की नाही, मला माहिती नाही आहे. जेव्हा तो मला म्हटलं की किती वर्ष झाले तू पुण्यामध्ये राहतो, मी त्याला सांगितलं की मी 18 ते 20 वर्ष झाले पुण्यामध्ये राहतो. तर मला माझी स्वतःची लाज वाटली की ॲक्च्युली मी तुळजापूरपासून एक 10 किलोमीटर अंतरावर राहतो आणि महाराजांबद्दल मला माहीत नाही. त्या कारणामुळे एक जाणीव म्हणून मी हा एक व्यवसाय सुरू केला आहे. व्यवसाय म्हणजे एक चॅनल सुरू केलं आहे. तर यासाठी आपला प्रतिसाद राहू द्या. धन्यवाद. चला तर मित्रांनो, असंच भेटू आपण पुढच्या एका प्रोग्राममध्ये. देव माझं चॅनल लक्षात ठेवा. धन्यवाद.